बहिणीचं आणि भावाचं काही गज अंतर का होईना तुमच्या सर्वांच्या साक्षीने कमी झालं, पण घरामधल्या संवादामध्ये एक तुझबर गज सुद्धा अंतर नसलं पाहिजे. ताईने सांगितलं की मी या भगवानगडाची पायरी आहे, मी बाबांच्या समोर कबूल करतो की मी त्या पायरीचा एक दगड आहे. आमच्या विचाराच्या वाटत आमचं वर एक सुईभर टोकाच्या स्क्वेअर फुटाचं सुद्धा नाही. मी सुद्धा आपल्या सरकार भगवान गडाचा एक भक्त, माझं नाव, माझं नातं, माझं घर, माझं दार याची ओळख वेगळी, पण माझी जर पहिली ओळख सांगायची असेल तर मी भगवान भागवाचा आणि भगवान गडाचा खरा भक्त ही माझी पहिली ओळख. गडाच्या इतिहासामध्ये जात नाही, अनेक इतिहास मला इथं सांगता येतील, पण माझ्या दृष्टीनं हा भगवान गड आणि बाबांचे विचार हे येणाऱ्या शेकडो वर्षासाठी नाही तर येणाऱ्या 2000 वर्षापर्यंत टिकले पाहिजेत, आणि ते आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी प्रयत्नपूर्वक केलं पाहिजे. आज भारजवाडीमध्ये हा सप्ताह होत असताना मी बारगजवाडी का म्हणलं असेल तुम्हाला असं वाटत असेल की मी चुकलो, पण मी चुकलो नव्हतो, मी बरोबर बोललो होतो. गावाचं नाव जरी वेगळं असलं तरी काही गज का होईना आजच्या या भगवान बाबाच्या 89व्या नारळी सप्ताहाच्या निमित्तानं बहिणीचं आणि भावाचं काही गज अंतर का होईना तुमच्या सर्वांच्या साक्षीने कमी झालं ते मला सांगायचं. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ज्या वेगळ्या विचाराच्या नेतृत्वाखाली काम करतात, मी माझ्या वेगळ्याच्या विचाराच्या नेतृत्वाखाली काम करतो. विचारामध्ये भलेही गजो अंतर दूरी असली तरी चालेल, पण घरामधल्या संवादामध्ये एक तुझबर गज सुद्धा अंतर नसलं पाहिजे. आणि ते कुठेतरी आज 89व्या नारळी सप्ताहाच्या निमित्तानं बाबा आपल्या साक्षीने झालंय याच्यासारखं मोठं भाग्य दुसरं कुठं. खरं आमच्या गडाच्या भक्तीच्या बाबतीत आपल्यापैकी कुणीही संशय निर्माण करण्याची गरज असेल, स्वर्गीय मुंडे साहेब असतील, स्वर्गीय अण्णा असतील, माझी आई असेल, काकू असतील, आमच्या रक्तातले आणखीन अनेक जण असतील, आमचं शक्तीस्थळ, आमचं श्रद्धास्थळ, आमचं भक्तीस्थळ जे काय सर्व आहे ते इमानदारीने सांगतो ते फक्त संत श्रेष्ठ भगवान करा. मला नियतीवर फार विश्वास आहे, मला भगवंतावर फार विश्वास आहे, आणि जसा नियतीवर आणि भगवंतावर विश्वास आहे तसाच मला संत भगवान बाबांच्या भक्तीवर मी करत असलेल्या भक्तीचा पण फार विश्वास आहे. माझ्यासारखा नशीबवान मीच आहे, म्हणजे मी म्हणलं तरी घर आलं बरं का, आता याच्यात वाटणं करू नका. तुम्हाला कदाचित हा विषय त्यांना माहित नसेल, काही जुने लोक जुनी मंडळी आहे बाबा नाही माहित असेल. एक काळ होता त्या काळात स्वर्गीय मुंडे साहेबांवर सुद्धा याच गडावरती एक दगड पडला, त्याच गडावरती पुन्हा स्वर्गीय मुंडे साहेबांना
भगवान बाबाच्या भक्तांनी डोक्यावर घेतलं ते आजपर्यंत घेतलेलं आहे. आणि जे काय करता आलं ते स्वर्गीय मुंडे साहेबांनी ना मला कळू दिलं, त्याला कळू दिलं नसल्यामुळे मला स्वाभाविक करायचं तसं काही कारणच. त्यावेळेसही एक काळ होता फार संघर्षाचा काळ या गडावर झालेला, त्याच्या इतिहासाच्या आणखी साक्षीदार आहेत. मला त्या इतिहासात जायचं पण त्यानंतर स्वर्गीय मुंडे साहेबांना मला मुंडे घराण्याला घराचा दगड त्या ठिकाणी होता. ताईने सांगितलं की मी या भगवान गडाची पायरी आहे, मी बाबांच्या समोर कबूल करतो की मी त्या पायरीचा एक दगड आहे. त्यामुळे एक लक्षात घ्या, कुणी काय केलं काय नाही केलं, कुणी कितीची घोषणा केली याच्यापेक्षा या हाताचं या हातानं पुण्य जे करायचंय ते कधी सांगून करायचं नसतं. आपण करणारे कुणीच नसतो, करता करविता सगळा हा परमेश्वर असतो. आणि त्यामुळं स्वतःहून मोठा भाऊ या त्यानं माझ्या लहान बहिणीनं सांगितलं की गडाचं जे काही करायचंय धनंजय माझ्या वाटणीचं सुद्धा तूच बघ. आमच्या विचाराच्या वाटत आमचं वय एक सुईभर टोकाच्या स्क्वेअर फुटाच सुद्धा नाही आहे. बाकी वाटण्या वेगळ्या, आमच्या विचाराच्या वाटत आहेत, विचाराच्या लढाईच्या वाटण्या आहेत, राजकीय विचाराच्या लढाईच्या वाटण्या आहेत, त्या इथं नाही.